तर म्हणजे आम्ही जुन्नर का गोळेगावात आहो आणि आम्ही व्हिडिओ बनवलो होतो की हय पिक्के पपई आहेत आणि ते आमका खावचे आहेत. तर आम्ही खायचे काय आमका भीती वाटली, पण आमका ऑर्गॅनिक ह्या शेतातले काढून खावचे होते. तर मी व्हिडिओ बनवलं आहे की आमका हे खावचे आहेत. कोणाची बागा सांगा, आम्ही काढतो आणि खातो. एवढे लोकांनी तुम्ही कमेंट केल्या पुण्यावाले जुन्नरवाल्यांनी की बिंदास जावा आणि खावा, तुमका कोण बोलणार नाही. एक खावा दोन खावा खावा म्हणजे एक दोनच खावा, जास्त खाऊ नको. तुम्ही खावा, तुमका कोण बोलणार नाही, बिंदास खावा. तर आता आम्ही आज जातो आम्ही मुंबई का परत. तर आता आम्ही परत येलो. जिया म्हणता मी नाही जाणार, माका भीती वाटता. तर मी हिम्मत करतोय, चाकू पण आणलाय आणि हयच हे उभे राहणार. पल्लीकडे बाग आहे, हे बाहेरून जाऊ पण वाट नाही. तिकडनं मी जातोय आणि पपई काढतोय आणि खाते. कोण बोलला तर सर्व तुमची जबाबदारी आहे, कारण तुम्ही कमेंटमध्ये सर्व सांगितलास की जावा आणि खावा, कोण बोलणार नाही. ताच बघूचा की जुन्नरवाले दिलदार हत काय नाही, तर सर्व आम्ही चेक करतो. आणि जुन्नरचे पपई कसे हत तर आपण तुम्हाला सांगतो. चला. हाय, माका दोन पपई चांगले दिसतात. यस, हे बघा. आई शपथ नाही, खराब आहे हो. हां, हो चांगला. हो बघा, मी काढलंय पपई. हो पपई काढलाय आणि आम्ही तयारीने शेव. हो बघा, आणि मी कापतोय. जबरदस्त अगदी हा. हो बघा, बघू शकताच तुम्ही. पण भियो नाही आहेत. पण आता आम्ही खाऊन बघतो कसं खातो. खायचं आहे ॲक्च्युली. हे पावसामुळे माका वाटतं हे झाले. या पकड, हे पकड. तुला काय खाऊ देत का? मी खातोय आधी. चोरीचा माल. बापरे, गावी खातो ना तसं. मी पण ट्राय मी देते तुका. एका थारो नाही दे, कोणतरी येता लपवून ठेवूया असं. तर मंडळी, जुन्नरचे पपई खरंच लय भारी आहेत, टेस्टी आहेत एकदम. तर मंडळी, माझी लोक पण चांगले आहेत. एकाने मगाशी बघितल्या काय बोललो नाही आमचा. तर आता आम्ही कल्टी मारतो. थँक्यू जुन्नरकर, लव यू ऑल.